ओके, वेलकम इन द लेक्चर. चला तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, आपण 3 लेटर वर्ड कसे वाचले पाहिजे ते बघणार आहे. ओके, आणि 3 लेटर वर्ड वाचण्यासाठी आपल्याला सर्वात मोठं इम्पॉर्टंट काय आहे, साऊंड. ठीक आहे, तर आपण पहिले अल्फाबेटचे साऊंड बघू. आता आपल्याला माहिती आहे अल्फाबेटमध्ये 2 प्रकार आहे, वॉवेल्स आणि कॉन्स्टनंट. काय, स्वर आणि व्यंजन. आता अल्फाबेटमध्ये स्वर किती आहे, 5, आणि बाकी सर्व काय व्यंजन आहे. ओके, तर आपण अल्फाबेटचे आवाज बघू पहिले. चला स्वरांचे आवाज बघू. एचा आवाज काय, ॲ. आईचा ई. ओचा ऑ. यूचा अ. आणि ईचा आवाज काय, ए. ठीक आहे, ॲ, ई, ऑ, अ आणि ए. ठीक आहे, त्यानंतर व्यंजनांचा आवाज ब, क, ड, फ, ग, ह, ज, क, ल, म, न, प, क्व, र, स, ट, व, व, एक्स, य, झ. ठीक आहे, परत एकदा आपण बघून घेऊ स्वरांचे आवाज. हे बघा, एचा आवाज काय, ॲ, ई, ऑ, अ आणि ए. ठीक आहे, त्यानंतर ब, क, ड, फ, ग, ह, ज, क, ल, म, न, प, क्व, र, स, ट, व, व, एक्स, य, झ. ठीक आहे, त्यानंतर आपण जे आवाज बघितले ते काय होते, सिंगल अल्फाबेटचे होते. आता आपण काय बघणार आहे, ब्लेंडिंग्स बघणार आहे. त्याच्यामध्ये काय असणार आहे, 2 अल्फाबेट असणार आहे. ओके, हे बघा, बी एल काय असतो, बीचा आणि एलचा आवाज मिक्स होतो. ब आणि ल, ब्ल. सी एल मध्ये काय होतं, क आणि ल चा आवाज असतो. सीचा आवाज क आहे, बरोबर, एलचा आवाज ल आहे. क्ल, फ्ल, ग्ल आणि ल, स्ल. याच्यामध्ये काय होतंय, बी आणि यल, सी आणि यल असे दोन्हीचे आवाज मिक्स होतात. म्हणून काय होणार, ब्ल, क्ल, फ्ल, ग्ल, प्ल, स्ल. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय होतंय, बी आणि आरचा आवाज मिक्स होतोय. बीचा आवाज ब, आरचा आवाज र. काय होणार, ब्र, क्र, ड्र, फ्र, ग्र, ब्र, प्र, ट्र. ठीक आहे, काय, ब्र, क्र, ड्र, फ्र, ग्र, म्र, प्र आणि ट्र. याच्यामध्ये 2 अल्फाबेटचे आवाज मिक्स होत आहे. ओके, आता हा काय, स्न, य सचा आणि नचा आवाज, स्न, स्प, स्म, स्व, ट्व, स्व. एस आणि सीचा आवाज काय, स आणि क, स्क, स्ट. याच्यामध्ये 3 अल्फाबेटचा आवाज मिक्स होतोय, स, क आणि र. एसचा आवाज स आहे, सीचा आवाज क आहे आणि आरचा आवाज र आहे. सो काय होणार, स्क्र, एस पी आर. काय होणार, स्प्र, स्ट्र, थ्र आणि क्व. ठीक आहे, याच्यामध्ये समजलंय का, याच्यामध्ये काय होतंय, 2 अल्फाबेट किंवा 3 अल्फाबेटचा आवाज मिक्स होतोय. काय, ब्ल, क्ल, प्ल, फ्ल, ग्ल, प्ल, स्ल, ब्र, क्र, ड्र, फ्र, ग्र, ब्र, प्र, ट्र, स्न, स्प, स्म, स्व, ट्व, स्व, स्क, स्ट, स्क्र, स्प्र, स्ट्र, थ्र आणि क्व. ठीक आहे, आय होप तुम्हाला लक्षात आलं असेल.
आता आपण थ्री लेटर वर्ड बघू. ठीक आहे. आता एचा आवाज काय ॲ बरोबर. सीचा आवाज काय क क ॲ काय होईल क्या न म ॲ मॅ न. ठीक आहे. काय कॅन मॅन कॅट म ॲ मॅट ह ॲ हॅट म ॲ मॅट स ॲ सॅट फ ॲ फॅन व ॲ वॅन ग ॲ गॅप म ॲ मॅप ड ॲ डॅड क ॲ कॅप. ठीक आहे. कॅन मॅन कॅट मॅट हॅट मॅट सॅट फॅन वॅन गॅप मॅप डॅड आणि कॅप. ठीक आहे. एचा आवाज काय येतो आणि ॲ. आता ईचा आवाज काय ए बरोबर. ब ए काय होईल बे आणि ड बेड म ए मेट स ए सेट ल ए लेट व ए वेट न ए नेट प ए पेट प ए पेन ह ए हेन ट ए टेड. ओके. बेड मेट सेट लेट वेट नेट पेट पेन हेन टेड. ओके. ठीक आहे. आता ओचा आवाज काय ऑ ड ऑ डॉग फ ऑ फॉग प ऑ पॉट ल ऑ लॉट न ऑ नॉट ह ऑ हॉट क ऑ कॉट क ऑ कॉप ट ऑ टॉप ज ऑ जॉब ड ऑ डॉट. ओके. डॉग फॉग पॉट लॉट नॉट हॉट कॉट कॉप टॉप जॉब आणि डॉट. ओके. ओचा आवाज ऑ. आता बीचा आवाजच येत नाही. ओके. बीचा आवाजच येत नाही. पहिले काय बी बरोबर. बीचा आवाज ब आणि ट यूचा आवाजच येत नाही. सॉरी. आता पहिलं फक्त काय घेणार आपण ब आणि ट बट न आणि ट नट यूचा आवाज घ्यायचा नाही. ओके. बट नट क आणि टीचा आवाज ट कट फन ग न बग आणि मग काय बट नट कट फन गन बग आणि मग. इथे यूचा आवाज काय येतो हा पुट शब्द आहे. ठीक आहे. हा याच्यामध्ये बसत नाही. ओके. ज्याला पुटच वाचतात. ठीक आहे. आईचा आवाज काय ई स ई सिट म ई मीठ ह ई हिट स ई सीन म ई मीन व ई विन प ई पिन क ई किट फ ई फिट किड. ओके. सिट मीट हिट सीन मिन विन पिन ही किट फिट आणि किड. ओके. आय होप तुम्हाला हे सर्व लक्षात आलं असेल. एचा आवाज काय येतो ॲ. ईचा आवाज काय येतो हे बघा. एचा आवाज काय येतो एचा आवाज काय येतो ॲ. ईचा आवाज काय येतो ए. ओचा आवाज काय येतो ऑ. यूचा आवाजच घ्यायचा नाही आणि आईचा आवाज काय येणार ई. ओके. आणि तुम्ही मागचे साऊंड सुद्धा नीट एकदा बघून घ्या. रिपीट करा म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल. ओके. आता आपण काय बघणार असे शब्द बघणार की ज्याच्यामध्ये काय दोन अल्फाबेटचे आवाज येतात. ओके. हे बघा सीएल सीएल क आणि ल दोन्हींचा आवाज आहे बरोबर. क्ल क्ल ॲ क्लॅप. एचा आवाज ॲ आहे बरोबर. काय क्लॅप स्लॅप. एस एल स्ल ॲ स्लॅप च ॲ चॅट. एस एन काय स्न स्न ॲ स्नॅप. एफ एल काय फ्ल फ्ल ॲ फ्लॅट. काय क्लॅप स्लॅप चॅट स्नॅप आणि फ्लॅट. ओके. ईचा आवाज काय ए श ए शेड फ्ल ए फ्लेड. आता ओचा आवाज काय ऑ ब्ल ऑ ब्लॉग फ्र ऑ फ्रॉग श ऑ शॉट श ऑ शॉप च ऑ चॉप. ठीक आहे. ब्लॉग फ्रॉग शॉट शॉप आणि चॉप. ओके. आता यूचा आवाज येत नाही. यसच काय श आणि टीचा आवाज काय ट शट.
क्यू यू काय क्वी क्व आणि आयचा आवाज ई बरोबर क्वी ट एस एल स्ल स्ली प क्ली प टी आर काय ट्र ट्री प क्विट स्लिप क्लिप आणि ट्रिप ओके. आय होप तुम्हाला सगळं लक्षात आलं असेल. एकदा जर का समजलं नसेल परत रिपीट करा. एकदा जे साऊंड आहे ते एकदा नीट वाचून घ्या ओके. आणि त्यानंतर तुम्ही हा चार्ट बघा ओके. एकदा ह्या चार्टचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या म्हणजे तुम्हाला वाचायला कामात पडेल ओके. ठीक आहे. थँक्यू. थँक्स फॉर वॉचिंग. जर का तुम्हाला काही शिकायला भेटलं असेल तर जाता जाता एकच रिक्वेस्ट करेल, सबस्क्राईब करा ओके, लाईक करा. थँक्यू फॉर वॉचिंग.